धन्यवाद अतुल आणि धन्यवाद स्वप्न. 77 बॅचचा नाही आहे मी, 97 बॅचचा आहे. 77 बॅचचा म्हटल्यानंतर मला आता रिटायर व्हावं लागलं असतं, म्हणले की डायरेक्टर जनरल होऊन रिटायर झालं असतं. एनिवे, मला सगळं तुम्ही समोर बसलं पाहून आनंद होतो आहे, फार छान वाटतं आहे. अतुल आणि स्वप्नांचं मी सगळ्यात अगोदर आभार मानतो की मला तुमच्याबरोबर हितगुज करायला मला संधी दिली त्यांनी. तर मी भाषण वगैरे काय करणार नाही, एक इंटरॅक्टिव्ह सेशनच्या स्वरूपामध्ये मी ह्या सर्व्हिसबद्दल थोडंसं सांगेन. मला वाटतं सकाळीपासून तुम्ही अनेक इतर सर्व्हिसेसबद्दल चाललेलं आहे. तर या पर्टिक्युलरली सिव्हिल सर्व्हिसेसमधल्या ज्या सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस ग्रुप ए ह्या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या सर्व्हिसेसबद्दलची माहिती आहे. तर मी एक त्याचं जेनेसिस सांगतो की ह्या सगळ्या सर्व्हिसेस जनरली प्री IAS म्हणता येतील अशा स्वरूपाच्या आहेत. IAS ही सेवा खरं तर त्या खूप नंतर आलेली आहे. जशी गणेश माझा मित्र आहे, ते पोस्टल सर्व्हिस आहे. जर थोडंसं तुम्ही आता सगळं वाचता आहात, हिस्ट्री वाचता आहात, तर तुम्हाला थोडंसं त्याचं जेनेसिस जर बघायचं म्हटलं तर हे पार 19th सेंचुरीमध्ये फर्स्ट हाफ आणि सेकंड हाफमध्ये आपल्याला जायला लागेल. त्यानंतर जेव्हा प्रॉपर 1818 नंतरचं जेव्हा प्रॉपर ब्रिटिश ॲडमिनिस्ट्रेशन इथं सेटल होणं चालू होतं, तेव्हा ज्या सर्व्हिसेस क्रिएट झाल्यात त्यातल्या अगदी इनिशियल स्टेजच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सेंट्रल सर्व्हिसेस आज आहेत. तर ICS म्हणून जी सेवा आली नंतर, फार नंतरची डेव्हलपमेंट होती. पण ह्या पूर्वीच्या ज्या सेवा होत्या त्यातल्या पोस्टल सर्व्हिस, रेल्वेज, सेंट्रल पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट, त्यानंतर टेलिकॉम तेव्हा नव्हतं पण पोस्टल डिपार्टमेंट होतं, आणि इतर अनेक खाती जी इंग्रजांच्या काळामध्ये सुरू केली गेली. अर्थात त्यांचा सगळा उद्देश काही वेलफेअर वगैरे असं काही नव्हतं, ते तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही वाचतात ते सगळं. तर त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन चालवण्याचं, स्मूथ चालवण्यासाठी जी खाती निर्माण केली ती जनरली आता आपण ह्या सगळ्या सेंट्रल सर्व्हिसेसच्या स्वरूपामध्ये पाहतो आहे. तर त्यातलेच त्यांचा मूळ सुरुवातीचा उद्देशाने ते माहीत होतं. तुम्हाला डिफेन्स हे डिपार्टमेंट पूर्वीपासूनच होतं. सुरुवातीला त्यांचं सगळं जे कामकाज चालायचं, कारभार चालायचं किंवा ॲडमिनिस्ट्रेशन चालायचं ते कॅन्टोन्मेंट्सच्या मधून चालायचं. त्यांचे जे ऑफिसर्स असायचे ते कॅन्टोन्मेंट एरियामध्ये असायचे, आणि तिथूनच ते सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा सिव्हिल सर्व्हिसच नव्हती तेव्हा ते आर्मीचे अधिकारी, आश्चर्यकारक गोष्ट आहे हे तुम्हाला सांगायला मला खरं तर एक नवीन गोष्ट कळेल तुम्हाला की आर्मीचे अधिकारी म्हणजे त्यांना रँक असायचे, मेजर कर्नल काय म्हणून, तेच ह्या जिल्ह्याचे जे ॲडमिनिस्ट्रेशनसाठी जे विविध विभाग केले होते तेच अधिकारी सगळे ॲडमिनिस्ट्रेशन चालवायचे, इन्क्लुडिंग ज्युडिशरी. जजेसही तेच असायचे, मॅजिस्ट्रेट तेच असायचे, सगळे डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन तेच चालवायचे. पोलीस सेवासुद्धा तेव्हा वेगळी अजून तयार नव्हती झाली त्याच्यापूर्वी, तेव्हा ते पोलीसचे रोल तेच करायचे. तर मग स्लोली ते जेव्हा डिफरन्शिएट होत गेल्या सर्व्हिसेस, तेव्हा मग ते इतर सर्व्हिसेसचे अधिकारी ते करत आहे. पण सुरुवातीच्या काळामध्ये हे आर्मीचे अधिकारी असायचे, ब्रिटिश रॉयल आर्मीचे, तेच हे सगळे रोल करायचे. तर तुम्ही इमॅजिन करू शकता की कशा पद्धतीचं ॲडमिनिस्ट्रेशन ते चालवत असेल, किती सेंट्रलाइज्ड असेल ते. तर त्यानंतर मग हे सगळ्या कॉन्सेप्ट चेंज होत आल्या, आणि आज जे तुम्ही स्वरूप पाहताय हे कम्प्लिटली आपण ज्याला सोशल कमिटमेंट असणाऱ्या वेलफेअर स्टेटचं ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून पाहतो आपण. आणि जसं तुम्हाला माहितीच आहे की 1935चा कायदा, त्यापूर्वीचे जे सगळे सुधारणा करणारे जे कायदे आले होते, 1909चा होता किंवा त्याच्याही पूर्वीचे कायदे होते, 1919 नंतरचे, 1935चा कायदा जो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट, आणि त्यानंतरचं कॉन्स्टिट्यूशन, ह्याच्यामध्ये ज्या मग डिफरन्शिएट झालं, फंक्शन्स सगळे डिमार्केट झाले. आणि आपण तुम्हाला माहितीच आहे की 3 सूची आहेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये. त्यातल्या पहिली सूची जी आहे युनियन लिस्ट आहे, दुसरी स्टेट लिस्ट आणि कन्करंट लिस्ट आहे. तर युनियन लिस्टमधले जे सब्जेक्ट्स आहेत त्या सब्जेक्ट्सचं ॲडमिनिस्ट्रेशन करण्यासाठी ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सेंट्रल सर्व्हिसेस आहेत, आणि जे कन्करंट लिस्टमधले विषय आहेत जसं शिक्षण आहे फॉर एक्झाम्पल, तर तशा स्वरूपासाठी त्यासाठी सुद्धा मग एक वेगळ्या सेवा सेंट्रल सर्व्हिसेसमध्ये केलेल्या आहेत. तर अशा अनेक युनियन लिस्टसाठी जे लागणारे ज्या सेवा आवश्यक आहेत त्या सगळ्या सेवा क्रिएट केल्यानंतर त्यांना परत एकदा रिक्रुटमेंटच्या स्वरूपामध्ये, जसं 1935च्या ॲक्टनंतर UPSCचं एस्टॅब्लिशमेंट झालं होतं, तर UPSCसाठी रिक्रुटमेंटसाठी कुठल्या सेवा द्यायच्या, आणि केंद्र सरकारच्या ज्या ग्रुप ए सेंट्रल सर्व्हिसेस आहेत त्या नॉन UPSC म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेसच आहेत त्यासुद्धा, पण इतर रिक्रुटमेंट बॉडीज आहेत, जसं स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल किंवा UPSCच जे एक्झाम घेतं ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग सर्व्हिसेस वगैरे आहेत. पण इंजिनिअरिंग UPSCच्या मधून जी सिव्हिल सर्व्हिसेस ज्याबद्दल आपण बोलतो आहे,
तर सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये त्यात सेंट्रल सर्व्हिसेसमधल्या काही सेवा ह्या समाविष्ट केल्या आणि UPSC सिव्हिल सर्व्हिसेस ह्या परीक्षेद्वारे त्या भरती केल्या जातील. अशा काही सेवा ज्या एकत्रित केल्या गेल्या त्यातल्या सेंट्रल सर्व्हिसेसमधली इंडियन डिफेन्स इस्टेट सर्व्हिस, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मधल्या 2 सेवा सोडल्या तर बाकी सगळे सेंट्रल सर्व्हिसेस आहेत. ऑल इंडिया सर्व्हिसेस, ऑल इंडिया आपण ज्याला म्हणतो त्या फक्त इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस आणि IPS आहे, 2च आहेत त्या ज्या स्टेट केडरच्या आहेत. बाकी सगळ्या सर्व्हिसेस इन्क्लुडिंग इंडियन फॉरेन सर्व्हिस ही सेंट्रल सर्व्हिस आहे, तिला केडर नाही, स्टेट केडर नाही आहे. ते त्या ट्रान्सफरेबल आहेत ऑल इंडिया. तर ह्या 2 ऑल इंडिया सेवा सोडल्या तर बाकी सगळ्या सर्व्हिसेस आत्ता मला वाटतं साधारणपणे 24 का काहीतरी आहेत टोटल. तर त्या सगळ्या सेंट्रल सर्व्हिसेस आहेत आणि ट्रान्सफरेबल ऑल ओव्हर इंडिया आणि अब्रॉड, एनिवेअर इन इंडिया असं म्हणता येईल. आणि त्यामुळं ह्या सेंट्रल सर्व्हिसेसमध्ये ज्या ग्रुप ए आणि ग्रुप बी असे, ग्रुप ए तर अगदी कमीच सर्व्हिसेस आहेत आता. तर ग्रुप एच्या सर्व्हिसेस आहेत त्यामध्ये जे आहेत वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत, रेल्वेच्या आहेत, अकाउंट्सच्या आहेत, नंतर आता अगदी लेटेस्ट कॉर्पोरेट लॉ सर्व्हिस आहे किंवा ट्रेड सर्व्हिस ऑन अँड ऑफ येत राहते ती ट्रेड सर्व्हिस. तर त्यातल्या वेल ऑर्गनाइज ज्या सेवा आहेत त्यातली एक इंडियन डिफेन्स इस्टेट सर्व्हिस आहे. डिफेन्सच्या आपल्याला 3 सर्व्हिसेस म्हणता येतील. इंडियन ऑर्डनन्स फॅक्टरी सर्व्हिस एक आहे जी ऑर्डनन्सच्या ज्या सेवा ज्या सगळ्या इस्टॅब्लिशमेंट आहेत त्या पाहणारी एक ग्रुप ए सर्व्हिस आहे आपल्याकडे. इनफॅक्ट पुण्याची जर माहिती असेल तुम्हाला तर पुण्यामध्ये अनेक ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड जास्त मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सचं, डिफेन्स प्रोडक्शन डिपार्टमेंटचं, तर त्यामध्ये सुद्धा एक इंडियन ऑर्डनन्स फॅक्टरी सर्व्हिस आहे, त्याच्या ग्रुप ए सर्व्हिस आहे. दुसरी आहे डिफेन्स अकाउंट सर्व्हिस. ते अकाउंट्सच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना कदाचित थोडंफार माहिती असेलच. अकाउंट्सचे जसं रेल्वे अकाउंट्स आहे, डिफेन्स अकाउंट्स आहे, ऑडिट अकाउंट्स आणि सिव्हिल अकाउंट्स आहे. सिव्हिल अकाउंट्सचे मला वाटतं सकाळी सतीश जाधव होते इथे, तर त्यांनी तुम्हाला सिव्हिल अकाउंट्सच्याबद्दल सांगितलं असेल त्यांच्या ज्या ऑपॉर्च्युनिटी आहेत किंवा पोस्टिंग्स कुठं कशा होतात वगैरे. तर त्यातली तिसरी सर्व्हिस जी डिफेन्सच्या मिनिस्ट्रीमधली आहे ती डिफेन्स इस्टेट सर्व्हिस आहे. प्रॉब्ली फार वेल नोन सर्व्हिस नसेल, माहीत नसेल, पण जेव्हा तुम्हाला सर्व्हिस जरी माहीत नसली तर तुम्हाला जर पुण्यातलं थोडंसं मी बॅकग्राऊंड सांगितलं तर तुमच्या लक्षात येईल की पुण्यामध्ये ज्या म्युनिसिपल बॉडीज आहेत, पुणे अर्बन ॲग्लोमरेशन जे आहे त्याच्यामध्ये पुणे कॉर्पोरेशन, PCMC म्हणजे पिंपरी चिंचवड, नंतर खडकी कॅन्टोन्मेंट आणि पुणे कॅन्टोन्मेंट हे सिटी अर्बन ॲग्लोमरेशन आहे. तर त्यातल्या ह्या 2 ज्या कॅन्टोन्मेंट बोर्ड्स आहेत त्याचे जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर्स आहेत हे इंडियन डिफेन्स इस्टेट सर्व्हिसचे आहेत, ज्या सर्व्हिसचा मी आहे 97 बॅचचा. तर त्या सर्व्हिसचे अधिकारी ह्या दोन्ही कॅन्टोन्मेंट एरियाचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असतात. डायरेक्टली मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या अंडर ही नेमणूक असते. ग्रुप ए सर्व्हिस पूर्ण कंट्रोल्ड मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स करते आणि पूर्ण सिव्हिल सेटअप आहे, सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशन आहे. कम्प्लिटली कंट्रोल जो आहे ह्या सर्व्हिसवरचा अधिकाऱ्यांचा, जसं माझ्यावरचा कंट्रोल आहे, हा युनिफॉर्म कुठल्याही सर्व्हिसेसचा कंट्रोल नाही, हा पूर्णपणे इंडिपेंडंट इरेस्पेक्टिव्ह ऑफ, म्हणजे त्यांच्या ज्या फंक्शन्स आहेत ते डिपेंडंट असतील, पण कंट्रोल जो आहे तो सिव्हिल सर्व्हिसचा आहे पूर्ण. इंडियन डिफेन्स सिस्टम सर्व्हिसचा अगदी सेक्रेटरी लेवलपर्यंत आमचं सेटअप आहे, आमची हायरार्की आहे, म्हणजे ह्या सर्व्हिसची हायरार्की आहे. त्यामुळे कुणाच्याही युनिफॉर्म सर्व्हिसेसच्या अंडर कुठली सिव्हिल सर्व्हिस ठेवलेली नसते, तशी ही सुद्धा नाही आहे. तर ह्या सर्व्हिसचं फंक्शन जर म्हटलं तर तुम्हाला थोडक्यात सांगता येईल की ब्रिटिश पिरियडमध्ये ह्या सर्व्हिसचं नाव होतं मिलिटरी लँड्स अँड कॅन्टोन्मेंट्स. तर मिलिटरी लँड आता ओव्हर अ पिरियड 1984 पासून या सर्व्हिसला इंडियन डिफेन्स इस्टेट्स, म्हणजे मिलिटरी फक्त आर्मी ह्या अर्थानं नाही तर डिफेन्सच्या जितकेही ऑर्गनायझेशन्स आहेत, तिन्ही फोर्सेस आहेत, कोस्ट गार्ड आहे, नंतर DRDO आहे, आणि सगळ्या ज्या ऑर्गन्ससाठी जे लँड्सचं मॅनेजमेंट लागतं. डिफेन्स तुमच्या माहितीसाठी सांगतो की डिफेन्स हे सगळ्यात मोठं लँड होल्डर आहे देशातलं. डिफेन्सकडे ज्या लँड होल्डिंग आहे ती जवळपास 19 लाख एकर्स आहे. ती सगळ्यात मोठी लँड होल्डिंग डिपार्टमेंट आहे, रेल्वेपेक्षाही आणि इतर स्टेट गव्हर्नमेंटपेक्षाही. स्टेट गव्हर्नमेंट लँड मॅनेजमेंट ॲक्च्युली खूप कमी असते. तर 19 लाख एकरपेक्षा जास्त लँडचं मॅनेजमेंट करणं हे, आणि ह्या लँड्स सगळ्या पूर्ण देशभर विखुरलेले लँड्स आहेत आणि खूप स्ट्रॅटेजिक ठिकाणी आणि अत्यंत महत्त्वाच्या सिटी एरियामध्ये, अर्बन एरियामध्ये आणि प्राईम लँड्स आहेत. त्यामुळे कदाचित मागच्या काही वर्षामध्ये तुम्ही काही स्कॅम्सच्या नावाखाली ऐकलं असेल, निगेटिव्ह काही गोष्टी आहेत त्यामध्ये, आदर्श किंवा सुखना वगैरे अशा गोष्टी ऐकल्या असतील. तर डायरेक्टली इनडायरेक्टली त्या इतर अनेक फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये. तर लँड मॅनेजमेंट हा फार मोठा महत्त्वाचा फंक्शन आहे. आणि हे कॅन्टोन्मेंट एरियाज हे स्पेसिफिक एरियाज आहेत, एक नोटिफाईड एरिया असतात. जसं आपल्या सिटीमध्येच पुणे कॅम्प आहे, MG रोड तुम्हाला माहीतच आहे, MG रोडला जात असतं तुम्ही फिरायला तर तुम्हाला माहिती आहे MG रोड. तर तो जो एरिया आहे बेसिकली कॅन्टोन्मेंट एरिया आहे तो. तर तुम्ही थोडंसं एक रिलेट करू शकता की म्युन्सिपल ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काय काय करता येतं.
तर म्युन्सिपल ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काहीही करता येतं, जे तुम्ही इमॅजिन करू शकता त्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेशन पाहायचं आहे. तर त्याच्यामध्ये एज्युकेशन, हेल्थपासून लँड मॅनेजमेंटपासून तुम्ही अगदी स्टॅट्युटरी ज्युडिशियल ऑथॉरिटीसुद्धा म्हणून काम करता. तुम्हाला अनेक केसेसमध्ये जसं पब्लिक प्रिमायसेस इव्हिक्शन ॲक्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला स्टॅट्युटरी एक ज्युडिशियल ऑथॉरिटीसुद्धा आहेत ज्याच्यामध्ये इव्हिक्शनच्या वगैरे, तर ते कोर्ट्ससुद्धा तुम्हाला चालवायला लागतात ॲज एक स्टॅट्युटरी ऑथॉरिटी म्हणून. तर ह्या सर्व्हिसचा लेस नोन आहे थोडीशी, पण सर्व्हिसचं जे स्वरूप आहे ते अगदी आकर्षक आणि खूप महत्त्वाची कामं करण्याचं आपल्याला ज्या करण्याची इच्छा असते. आपण जेव्हा सिव्हिल सर्व्हिसमध्ये येतो काहीतरी एक उद्देश असतो आपला की हे करायचं. काही एक साधारणपणे म्हणत असतो आपण की देशासाठी काहीतरी करायचं वगैरे आणि समाजासाठी काय करायचं. तर अगदी आयडियल वगैरे म्हणून म्हणत नाही मी, पण खरोखरच त्याच्यामध्ये करण्याची खूप संधी असते. कारण शाळा चालवता तुम्ही, शाळांचं मॅनेजमेंट करता, मोठे हॉस्पिटल्स चालवतो. जसं फॉर एक्झाम्पल माझ्याकडे 100 बेडेड हॉस्पिटल आहे, खूप फुल फ्लेज हॉस्पिटल आहे, ते मॅनेज करतो मी. बाय एज्युकेशन मी इंजिनियर आहे, पण हॉस्पिटल चालवताना हॉस्पिटलच्या अनेक गोष्टी माहिती करून घेणं आणि हे करत असताना तुम्ही सरकारी शाळा किंवा हॉस्पिटल हे तुम्ही थोडंसं जर सर्वे करून पाहिलं तर त्यात येणारा वर्ग हा अत्यंत गरीब असतो. येणारा पेशंट आणि सरकारी शाळांमध्ये मुलं येतात ती अगदी हंबल बॅकग्राऊंडची, गरीब बॅकग्राऊंडची असतात. त्यामुळे तिथे करायला खूप संधी असते. अर्बन एरियाच्यासाठी जे लागणारे आता रिसेंटली सगळा जो फोकस शिफ्ट झालेला आहे, तुम्ही मागच्या काही वर्षापासून पाहत असाल की JNN URM आहे किंवा आता स्मार्ट सिटीच्यापासून ते एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनचे जितके प्रोग्राम्स आहेत, कुठलेही अगदी स्वच्छ भारत अभियान म्हणा की कुठलाही, हा अर्बन ॲडमिनिस्ट्रेशन, सिविक ॲडमिनिस्ट्रेशनच्या संबंधित सगळे प्रोग्राम चालू आहेत. तर त्याच्यामध्ये अमर्याद शक्यता आहेत की तुम्ही किती तुमचे इनोव्हेटिव्ह पद्धतीने तुम्ही काम करता, तुमचे इमॅजिनेशन्स किती वापरू शकता. नाही ह्या सगळ्या गोष्टींना याच्यामध्ये वाव मिळतो. म्हणजे मला ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर ही पूर्णपणे जनरलिस्ट सर्व्हिस आहे. अशा बऱ्याचशा सर्व्हिसेस इव्हन सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये आहेत ग्रुप एमध्ये, ज्या खूप प्रमाणामध्ये ते झुकतात स्पेशलिस्ट असण्याकडे. आपण सिव्हिल सर्व्हिस म्हणतो म्हणजे एक अपेक्षित असतं की आपण जर्नलिस्ट सिव्हिल सर्व्हिसबद्दल बोलतो, पण ह्यातल्या मी म्हणेन की ज्या अकाउंट सर्व्हिसेस आहेत ह्या ॲज गुड ॲज स्पेशलिस्ट सर्व्हिसेस आहेत. एक विशिष्ट कामाचं स्वरूप आहे. तुम्हाला अनेकदा काही ॲक्शन पाहिजे असेल काम करताना, तर ते ॲक्शन काही त्यात मिळत नाही, सगळे कागदावर काम करत असतं. तर ह्या गोष्टींमध्ये जसं तुम्ही पोलीसमध्ये पाहाल किंवा IASमध्ये आहे, अर्थात प्रत्येकजण IASसाठी प्रयत्न करतो ही परीक्षा देताना, ह्यात कुणी दुमत असण्याचं काय कारण नाही. पण जेव्हा आपण परीक्षेच्यासाठी ॲपियर होण्याचा नंबर पाहतो आणि फायनल सिलेक्शनचा नंबर पाहतो, तेव्हा आणि त्यातला एकूण संख्या जी विविध सर्व्हिसेससाठी डिस्ट्रीब्यूट केलेली संख्या पाहतो आपण, तेव्हा हे समजून घेणं आवश्यक आहे की इतरही सर्व्हिसेसला तितकंच महत्त्व आहे, तितकीच महत्त्वाची अत्यंत महत्त्वपूर्ण कामं त्यांनाही मिळालेली आहेत. खूप महत्त्वाचे फंक्शन्स आहेत आणि ते करताना तुम्हाला आमचे अनेक मित्र आहेत. आम्ही एक मोठा आमचा ग्रुप आहे सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये सिलेक्टेड मागच्या 20 वर्षामध्ये झालेल्या सगळ्या मित्रांचा. तर आम्ही अनेक सर्व्हिसेसमधले अनुभव नेहमी शेअर करत असतो, कोणाचं काय चाललेलं आहे. म्हणजे सहज सांगायचं मी सांगतो, मी गणेश पोलीस सर्व्हिस पोस्टल सर्व्हिसमध्ये आहेत, पण आम्ही अभ्यास करतानापासून एकत्र आहोत, तेव्हापासूनचे मित्र आहोत. ती मैत्री आम्ही कायम टिकवलेली नंतरही. पण आज आम्हाला एका साधारण 19-20 वर्ष सर्व्हिसमध्ये असताना आम्ही एकमेकांच्या सर्व्हिसबद्दल जेव्हा बोलतो, अनेक वेगवेगळ्या सर्व्हिस आहे. रेल्वे ट्रॅफिकचे काही मित्र आमचे चांगले आहेत, IASमधले, IPSमधले किंवा सिव्हिल अकाउंट्समधले, इतर अकाउंट सर्व्हिसेसमधले आणि सगळ्याच सेंट्रल सर्व्हिसचे मित्र आहेत. त्यांचे आपापल्या सर्व्हिसमधले अनुभव आम्ही कायम शेअर करत असतो. तर प्रत्येक सर्व्हिसमध्ये अधिकारी खूप चांगलं इनोव्हेटिव्ह काम करत आहेत. आणि एक आनंदाची गोष्ट सांगायची मध्ये, इतर सगळ्याच राज्यांमध्ये, इतर सगळ्या म्हणजे ग्रुप ए सर्व्हिसेसमध्ये कारण अजून आम्हाला कळलेलं नाही. खरं तर आम्हाला शोध घ्यायचा त्या कारणाचा, काहीतरी शोध घेऊ आम्ही. पण मराठी अधिकारी फार चांगलं काम करतात सगळीकडे, असा अनुभव आलेला नाही. ही गोष्ट ॲप्रिशिएटसुद्धा झालेली आहे की अगदी कळकळीनं आणि अगदी आणि 20 सर्वे इतकी सर्वे झाल्यानंतरही बहुतेक मराठी अधिकाऱ्यांचे पाय अजून जमिनीवर आहेत. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि सगळेजण नव्या नव्या गोष्टी शिकतात, एकमेकांना इंटरॅक्शन करून करतो. तर हे सगळं मला सांगण्याचा उद्देश हा आहे की इतर कुठल्याही ग्रुप ए सर्व्हिसेसमध्ये तितक्याच संधी आहेत, तितक्याच शक्यता आहेत. तुम्ही हार्डवर्क आणि इनोव्हेटिव्ह अप्रोच ठेवला आणि एक थंब रूल असतो आपला की सर्व्हिसमध्ये आपण काय करतो आहे, तर ती एक सेन्स ऑफ कमिटमेंट ठेवली, एक सोशल कमिटमेंट आहे, ती जर कायम ठेवली
तर मला नाही वाटत कुठल्याही सर्व्हिसमध्ये आल्यानंतर आपल्याला काही आनंददायक काम करता येणार नाही किंवा आपल्याला समाधान असणं आवश्यक असतं. आपण जे करत होते कामावर प्रेम करता आलंच पाहिजे. ते नाही केलं तुम्ही काम करू शकत नाही. तुम्ही कुठल्याही सर्व्हिसमध्ये IAS होम कॅडर जरी मिळालं तर तुम्ही काम करू शकणार नाही जर का आपल्या कामावर प्रेम करू शकत नसाल तर हे ह्या सर्व्हिसचं एकूण ज्या पोस्टिंग्स होतात डिफेन्स इस्टेट्समध्ये तर ह्या ऑल ओव्हर इंडिया होतात. एक 62 कॅन्टोन्मेंट्स आहेत, कॅन्टोन्मेंट बोर्ड्स आहेत. त्याच्यामध्ये CO म्हणून काम करता इनिशियल फेजमध्ये. नंतर डिफेन्स इस्टेट्स ज्या डिफेन्स लँड्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही डिफेन्स इस्टेट्स ऑफिसर म्हणजे मी आता ज्या खडकी पोस्टिंगवर त्याच्यापूर्वी इथंच पुण्यातच होतो तर माझ्याकडं ह्या पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे डिव्हिजनमधल्या 10 जिल्ह्यांमध्ये जितक्या डिफेन्स लँड्स आहेत ते त्याच्या संबंधात म्हणजे मॅनेजमेंटचं काम होतं माझ्याकडं. तर ते असं मॅनेजमेंटचं डिफेन्स लँड मॅनेजमेंटचं काम होतं असं सांगताना कळणार नाही की काय होतं नेमकं. तर एक थोडंसं उदाहरण देऊन सांगतो. पुण्यामध्ये अनेक प्रोजेक्ट्स चालतात. अगदी मेट्रो आता मेट्रो चालू आहे. त्याच्या अगोदर फ्लायओव्हर्स अनेक आहेत. नवीन नॅशनल हायवेज ऑथॉरिटीचे रोड्स इन्फ्रास्ट्रक्चरचं काम मागच्या 20 एक वर्षामध्ये तुम्ही पाहताय प्रचंड प्रमाणावर सगळ्या सिटीजमध्ये आणि बाहेर होतं आहे. तर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट पुण्यामध्ये जितकेही होत आहेत त्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये अगदी न्यूजपेपर्समध्ये अगदी हायलाईट मीडियामध्ये होत असणारा इश्यू बोफकेलसारखा असतो किंवा कुठल्याही इश्यूमध्ये डिफेन्स लँड ही इन्वॉल्ड असते पुण्यामध्ये. कारण सगळीकडे पसरलेलं तुम्ही पाहता कुठे गेलं डिफेन्स असतंच पुण्यामध्ये. तर या प्रत्येक इश्यूमध्ये कुठे ना कुठे आमचा रोल आहे. प्रत्येक मिटिंगमध्ये मी असतो. इथल्या पुण्यातल्या कुठल्याही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या मिटिंगमध्ये तिथल्या रोड्स फ्लायओव्हर्स आता जे मेट्रोचं सर्वे चालू आहेत किंवा रिंग रोडच्या आहेत एअरपोर्टचं एक्सपान्शन आहे. मागच्याच रविवारी मिटिंग होती एअरपोर्ट एक्सपान्शन. अशा अत्यंत महत्त्वपूर्ण तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट किंवा सिविक अर्बन ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुमचा सहभाग असतो. तर ते करत असताना एक ॲज अन ॲडमिनिस्ट्रेटर तुम्हाला एक इलेटेड वाटतं की तुम्ही कुठेतरी आपला एक सहभाग आहे की तुम्ही सहज जसं माझ्याकडे आता पुणे शहरातून जाणारा मुंबई पुणे हायवेचा 5 किलोमीटरचा स्ट्रेच माझ्याकडे आहे. तर मी माझं पूर्ण इमॅजिनेशन वापरून मला ते ब्युटिफाय करायचं आहे. मला कसलंही त्याच्यामध्ये कुणाचं बॉदरेशन नाही. मीच इमॅजिन करणार आहे. हे तुम्ही सहज इमॅजिन करता की तुम्हाला 5 किलोमीटर शहरातला रोड दिला आहे तुमच्याकडे मुंबई पुण्यासारखा हायवे दिलेला आहे आणि तुम्ही त्याला तुमच्या मनापर्यंत तुम्ही ब्युटिफाय करू शकता तुमचं इमॅजिनेशन वापरून. हे काही छोटी गोष्ट असू शकत नाही. किंवा एअरपोर्टचं पुण्यातलं एक्सपान्शन मागच्या काही वर्षापासून रखडलेलं आहे आणि तुम्ही त्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्या प्रोसेसमध्ये तुम्ही अत्यंत महत्त्वाचा काहीतरी रोल करताय आणि एक मराठी अधिकारी म्हणून ह्या गोष्टीचा आपल्याला अत्यंत आनंद वाटतो की आपण काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करू शकतो अल्टिमेटली. आणि अगदी त्याबरोबर म्हणजे इतरही गोष्टी सांगितल्या मी जशा हॉस्पिटल चालवतो मी शाळा चालवतो माझ्याकडे एक साधारणतः 7,000 विद्यार्थी आहेत शाळांमध्ये. गरीब घरचे गरीब वस्त्यातली मुलं शिकतात. तर त्या शाळांमध्ये एक प्रयोग करताना वेगवेगळे प्रयोग करताना कारण जेव्हा माझं बॅकग्राऊंड मी साधारण जिल्हा परिषद शाळेत शिकलो किंवा ग्रामीण भागातून आलो तर हे माझ्या कुठेतरी एक मनात आहेच. तर मला जेव्हा प्रयोग करायचा असतं तर मला पुस्तकं वाचून करण्याची गरज नाही आहे कारण मला प्रत्यक्ष अनुभव आहे. ते विसरलेलं नाही आहे मी. तर मला करताना अतिशय आनंद होतो की मला ते करता येताना प्रत्यक्ष त्या मुलांच्या चेहऱ्यावरती त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावरती आनंद बघायला मिळतो. तर हे सिव्हिल सर्व्हिसमध्ये आल्यामुळे शक्य होतं. कदाचित मी कुठे इंजिनिअरिंग केलं आणि इंजिनिअरिंग करून कुठल्या तरी BE मेकॅनिकल आहे मी तर मेकॅनिकल करून फार तर मी सरकारी कुठल्या तरी खात्यात असतो. तर ही संधी मिळाली नसती मला. त्याच्यासाठी मला IASच व्हावं लागलं किंवा IPSच नाही मिळालं किंवा फॉरेन सर्व्हिसमध्ये जाता आलं नाही ही खंत मला बसण्याचं काही कारण नाही. कारण अनेक वर्षानंतर आणि दुसरं असं असतं की एक डेप्युटेशन्स एक गोष्ट आहे ती थोडीशी एक्सप्लेन करतो तुम्हाला की सेंट्रल स्टाफिंग पॅटर्न आहे त्याच्यामध्ये डेप्युटेशन्स विविध खात्यांमध्ये आपण जातो तेव्हा तिथे गेल्यानंतर तिथं काही कुठली सर्व्हिस नसते. तो डेप्युटेशनिस्ट कुठून आला आहे कुठल्या सर्व्हिसचा अधिकारी आहे हे काही नसतं तिथं. प्रत्येक अधिकाऱ्याला तिथं एक पॉलिसी मेकिंग लेवलला आहेत अनेक कामं करतात. सगळ्या सर्व्हिसेसचे एकूण करून तो स्टाफिंग पॅटर्न आहे. तर तिथं गेल्यानंतर आपापले फील्डचे अनुभव आहेत ते वापरून तुम्हाला तिथं आपलं कॉन्ट्रिब्युशन द्यायचं असतं. तर त्याही संधी ह्या सगळ्या सर्व्हिसेस मिळतात इन्क्लुडिंग डिफेन्स इस्टेट्स. तर तुम्हाला चांगल्या उदाहरण म्हणून सांगतो की आमचे 15 अधिकारी डेप्युटेशनवर आता आहेत केंद्र सरकारमध्ये. त्यातले होम मिनिस्ट्रीमध्ये युनियन होम मिनिस्ट्रीमध्ये 5 ऑफिसर आहेत. ते अत्यंत महत्त्वाचे डेस्क बघत आहेत. म्हणजे पोलीस मॉडर्नायझेशन एक बघतो एक J&K पोलीस पाहतात. असे जे पोलीस मॉडर्नायझेशन पूर्ण इंडियाचं तो एक ऑफिसर ॲज अ जॉईंट सेक्रेटरी पाहतो आहे आणि डिफेन्स सिस्टर सर्व्हिसचा आहे. अत्यंत महत्त्वाचा रोल एक इंटरनल सिक्युरिटीला आहे. NSG किंवा हे सगळे जे पोलीस फोर्स आहेत त्यांचं केडर कंट्रोलिंग तो करतो. डिफेन्स सिस्टर सर्व्हिस आहे डेप्युटेशनवरती आहे होम मिनिस्ट्रीमध्ये. ही इज कंट्रोलिंग पोलीस पॅरामिलिटरी फोर्सेस. तर असे डेप्युटेशनवरती सुद्धा अशा खूप संधी आहेत. त्या व्यतिरिक्त इथेच उदाहरण तर इथेच पुण्यामध्ये सुद्धा पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनला ॲडिशनल कमिशनर आहेत ते आमच्या डिफेन्स इस्टेट सर्व्हिसचे आहेत.
त्यांनाही खूप चांगली पुणे शहरासारख्या म्हणजे अगदी प्रगतिशील शहराचं काम करण्याची संधी मिळते. तर अशा अनेक संधी आहेत. एक सर्व्हिसचं म्हणून प्रॉस्पेक्टस पाहायला गेलं तर ॲज गुड ॲज एनी अदर ग्रुप ए सर्व्हिस किंवा इव्हन ऑल इंडिया सर्व्हिस वेळच्या वेळी आणि योग्य वेळी प्रमोशन होतात. ज्या हायेस्ट लेवल सगळ्या सर्व्हिसेसमध्ये जे दिलेले आहेत की सेक्रेटरी लेवल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं जे सेक्रेटरी लेवल आहे, जे इक्वेलंट आपल्याकडे स्टेट गव्हर्नमेंटला काढलं तर चीफ सेक्रेटरी लेवलची ज्या पोस्ट आहेत, आजच्या नॉर्म्समध्ये पाहिलं तर जे 80,000 फिक्स्ड पे स्केल असतात त्या स्केलपर्यंत प्रमोशन्स ॲश्युअर्ड आहेत. म्हणजे तुम्ही ॲडिशनल चीफ सेक्रेटरी महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा कुठल्याही स्टेट गव्हर्नमेंटमध्ये ॲडिशनल चीफ सेक्रेटरी लेवलपर्यंत तुमचे ॲश्युअर्ड प्रमोशन आहेत फॉर एव्हरी वन हू एंटर सर्व्हिस. त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. अमंग्स देम म्हणजे एक जो डायरेक्टर जनरल डिफेन्स इस्टेट्स ही पोस्ट असते, जे हे पोस्टाचं बोर्ड आहे, रेल्वेचं बोर्ड असतं, ते चेअरमन बोर्ड आहेत किंवा मेंबर बोर्ड आहेत, हे सेक्रेटरी लेवलच्या पोस्ट आहेत. तिथपर्यंत प्रत्येकाला जाता येतं. तर तशा संधी आहेत. प्रमोशन प्रॉस्पेक्ट्स म्हणाल, पोस्टिंग्स म्हणाल तर ऑल इंडियामध्ये जसं मी अनेक राज्यामध्ये काम केलं आहे. महाराष्ट्रात खूप उशीर आलो मी, पण अनेक राज्यांमध्ये काम करताना म्हणजे फायदे तोटे असतातच, पण मला वाटतं की फायदे खूप आहेत. अनेक राज्यातून आपण अनेक गोष्टी पाहून येतो, कल्चर पाहतो, तिथलं अगदी क्लोजली अनेक गोष्टी पाहतो. अदरवाईज ते संधी मिळाली नसती. आज मला ते मी राजस्थान, हरियाणा, तामिळनाडू, उत्तर प्रदेश ह्या सगळ्या राज्यामध्ये 2-3 वर्ष राहून आलो. मला तुलना करता येते. इकडचे अनुभव, विविध अनुभवांचं ते एकत्रित करून मला जसं मी सिनियर होतो तसे अनुभवांतून मला नवीन काम करता येतं. इनोव्हेटिव्ह अप्रोच ठेवता येतो. ह्या सगळे फायदे आहेतच. कुटुंबासाठी म्हणाल तर एक ऑल इंडिया आउटलुक तयार होतो. आपण थोडंसं आपल्या गावाच्या बाहेर राज्याच्या बाहेर जातो आपण, तर तो एक आउटलुक अनेक गोष्टीतून बाहेर येतो आपण. आउटलुक नक्कीच एक ब्रॉड होतो आपलं. तर हे सगळे सेंट्रल सर्व्हिसेसमध्ये गोष्टी आहेतच. आणि जसं राज्य सरकारमध्ये काम करत असताना किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सेवांमध्ये काम करत असताना इंटरफेरन्स एक हा एक भाग असतो. ह्या सगळ्या सेवामध्ये इंटरफेरन्स म्हणजे आपण त्याला पॉलिटिकल हा शब्द नाही वापरला मी, पण एक तो इंटरफेरन्स अत्यंत कमी असतो. त्यामुळं खूप लिबर्टी आहे कामामध्ये. सिस्टमॅटिक एक अप्रोच असतो आणि वेल ऑर्गनाइज्ड काम असतं. तर हे सगळं काम करण्याचा एक आनंद आहे तो सेंट्रल सर्व्हिसमध्ये नक्कीच मिळतो. रेल्वेच्या खूप चांगल्या सेवा आहेत, पोस्टल सर्व्हिस आहेत, नंतर अकाउंट सर्व्हिसेस आहेत, ज्यांना त्या पद्धतीचं काम करण्याचं एक टेम्परामेंट असतं अकाउंट सर्व्हिसेसमध्ये, त्यांच्यासाठी काम करण्यासाठी आहेत. इन्कम टॅक्स आहे, कस्टम्स आहे, जसं कस्टम्सचे अधिकारी म्हणतो येऊन गेलेले आहेत, तर त्यांच्यामध्ये आता नवीन एक्सप्लोर करत आहेत ते सुद्धा. सर्व्हिस टॅक्स नवीन त्याने इंट्रोड्यूस केला आहे किंवा इन्कम टॅक्स एक्सपांड होत राहत आहे. तर हे करत असताना प्रत्येक ठिकाणी हे शेवटी अल्टिमेटली हे आपण जे त्याला नेशन बिल्डिंग म्हणतो ह्या कामाच्या स्वरूपात आहे. प्रत्येकजण आपलं कॉन्ट्रीब्यूट करतो पद्धतीने, त्यामुळेच हे डिपार्टमेंट्स एक्झिस्ट करत आहेत. तर ह्या सगळ्या सर्व्हिसेस आहेत. तुम्ही सगळ्या सर्व्हिसबद्दल जेव्हा तुम्ही अभ्यास करताय, प्रेफरन्सेस आणि ह्याच्याबद्दल खूप बदल झालेले आहेत देताना मागच्या काही वर्षामध्ये. प्रेफरन्स देताना खूप पद्धतीनं बदल तुम्हाला आता स्टेटचं सुद्धा प्रेफरन्स देता येतो केडरमध्ये. सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला बरेच चॉईसेस दिलेले आहेत. तर ते सगळे करत असताना अगदी डोळसपणे सगळ्या सर्व्हिसेसकडे पहा. ज्या चॉईसेस आहेत तुम्ही सर्व्हिसेसची माहिती घ्या. जे अधिकारी पोस्टेड असतात त्यांना पाहून घ्या आणि आपल्या टेम्परामेंटला सूट होणाऱ्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्याला तुम्ही थोडा हायर प्रेफरन्स द्या. कारण आपल्या टेम्परामेंटला सूट होणाऱ्या नसणाऱ्या सर्व्हिसमध्ये गेलात तर अनेक वेळा त्याचा त्रासही होतो. तर शेवटी हे सगळं रँक आणि इतर काही गोष्टी ज्या त्याच्यावर डिपेंड आहे. कारण हे डोळसपणे पहा सगळ्या सर्व्हिसेसच्या प्रोफाईलकडं आणि त्यानंतर तुम्ही निर्णय घ्यावा. तर मी जास्त बोलत नाही. कुणाचे काही प्रश्न असतील तर सांगा. त्यापूर्वी मी फक्त अतुल आणि स्वप्ना यांचं अभिनंदन करू इच्छितो की तुम्ही हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही गोष्ट घेतली. कारण आम्ही जेव्हा 94-95ला आम्ही जेव्हा फॉर्म भरायचो मेन्सच्या वेळी, तर आमचा अनुभव फार छान असायचा की आम्हाला 2-3 सर्व्हिस सोडल्या बाकीचं काहीच माहीत नसायचं. तर आम्ही ते सगळं रँडमली काही भरून टाकायचो की कुठल्या सर्व्हिस माहीतच नाही तर काय करणार. तर ग्रुप ए अगोदर करून टाकायचं, ग्रुप बी. तर असं ठरलेलं असायचं की मग त्यातले कुणीतरी सांगायचं की नाही ती खूप सर्व्हिस छान आहे. तर असं अनेकदा अनफॉर्च्युनेटली आमच्या अनेक मित्र चुकीच्या ठिकाणी ट्रॅप होऊन पडलेले आहेत. ते फक्त प्रेफरन्सेस देताना चुकीच्या प्रेफरन्स दिल्यामुळं. कारण तेव्हा ही आणि आता आम्ही तसे बऱ्यापैकी म्हातारे झालो असं म्हणता येईल आपल्याला. प्री इंटरनेट है ना आणि प्री मोबाईल इरामधले होतो आपण. तर तेव्हा हे शोधण्याचे काही कुठं सोर्स नव्हता की आम्ही कुठली सर्व्हिस आपली गुगल केली आणि कळलं सगळं, असे काही सोर्स नव्हता. कुणालाही विचारायला कळत नव्हतं की हे नेमके कुठं असतात लोक. हे सर्व्हिसमध्ये फॉर्ममध्ये दिलेल्या सर्व्हिस आहेत, ह्या सर्व्हिस पोस्टेड कुठं आहेत हे लोक शोधायची काही सोय नव्हती.
त्यामुळे आज खूप चांगली संधी आहे तुम्हाला सगळ्यांना कुठे इंटरॅक्ट करता येतं, गुगल करता तुम्ही, कुठे अधिकारी शोधून काढू शकता, अगदी कुठे माहितीतला ओळखीतला अधिकारीसुद्धा जाऊन तुम्ही माहिती काढू शकता. हे सगळं शक्यता आहेत. ह्या शक्यता आज निर्माण झाल्या आहेत आणि ही संधी तुम्हाला सिनर्जीनं दिली, ही खूप चांगली गोष्ट आहे. माझ्या काही विनंती आहेत स्वप्नाली यांना, की ही पोरं जी येतात अनेक तुमच्याकडे पुण्यात येतात, मुंबईत येतात, तेव्हा पुण्यात आम्ही जेव्हा होतो तेव्हा पुण्यात अजिबात संधी नव्हती. एकच संस्था मुंबईत होती, तिथे आम्ही होतो आणि मग उरलेल्या वेळी तिथं राहायची सोय नसायची, मग आम्ही पुण्यात यायचो. पण आता तसं नाही आहे. तुम्ही खरोखर चांगल्या संस्था चालवता आणि खूप मोठी संधी उपलब्ध करून दिली ग्रामीण भागातल्या पोरांना. हे अनेक मुलं आहेत त्यातली जी अत्यंत म्हणजे आम्ही आता गाडीत बाहेर बसून चर्चा करत होतो की ह्या म्हणजे आजच्या लँग्वेजमध्ये सांगायचं तर ही परीक्षा द्यायला अगदी सैराट व्हावं लागतं आणि झिंगट अभ्यास करावा लागतं. त्याच्याशिवाय काही खरं नाही. वेळ लागलं, याड लागल्याशिवाय अभ्यास होत नाही असं. आणि ते आम्ही म्हणत होतो की जर याड लागलेली पोरं असतील तर माझी अशी विनंती आहे की अनेक मुलं आहेत ते पैसे खर्चायलाही मागे पुढे पाहत नाहीत. तर विनंती आहे की जी खरोखर गुणी पोरं आहेत, होतकरू आहेत, ग्रामीण भागातली पोरं आहेत, त्यांना जर काही थोडंसं कन्सेशन देता आलं तर बघावं. माझ्या माहितीमध्ये आम्ही मराठवाड्यातली काही मुलं होती, विदर्भातली काही मुलं आहेत, आम्ही एक फाउंडेशनही चालवतो, जे गरजू मुलं आहेत त्यांना मदतही करतो. पण आमच्या लक्षात आलं की हे एवढं अपुरं नाही, खूप अपुरं आहे. हे अनेक गोष्टी करता येतील की खरोखरच त्यांची म्हणजे करायची इच्छा आहेच, पण ते कसंही करून ते जमवून करतात. पण कसंही तुमच्या पद्धतीने तुम्ही ठरवून शोध घेऊन शॉर्टलिस्ट करून कसंही, पण काही मुलांना तरी केवळ एक रिसोर्सेस नाहीत तर म्हणून तुम्हाला संधी डावलली जाऊ नये. हे जर करता आलं तर तुम्ही कशाही पद्धतीने करा, पण ही विनंती राहील. बाकी मी धन्यवाद देतो आणि माझ्या मित्रांना काही प्रश्न असतील तर विचारावेत. असं काही कुठले अगदी डिफेन्स स्टेट सर्व्हिसबद्दल नव्हे तर कुठलेही असं अगदी. नमस्कार. हां बोला. तुम्ही खडकी कॅन्टॉन्मेंटमध्ये आहात सध्या, तर सर जे PCMCमध्ये मोडतं त्या एरियात, तर आता स्मार्ट सिटी जाहीर झाल्यानंतर डिफेन्सच्या लँडचं काय ॲक्विजिशनसाठी पॉलिटिकल प्रेशर वगैरे येतो का तुमच्यावर? आणि येत असेल तर मग एक अनुभव प्लीज शेअर करावा. हो, आता पॉलिटिकल प्रेशर जो मी मच प्रेशर असं वापरलं, इंटरफेअरन्स शब्द वापरला होता, पॉलिटिकल नव्हता वापरला मी. तर कुठल्याही सर्व्हिसमध्ये तुम्ही जेव्हा पब्लिक इंटरफेस आहे तुमचा, कटिंग एजला काम करता तुम्ही, जसं आता ही जी माझी पोस्ट आहे ती कटिंग एजला काम करतो आणि पूर्वी होती. लँड हा विषय आला की पॉलिटिक्स आलं, जमीन आली की पॉलिटिक्स आलं, है ना. आणि माहीतच आहे जर जोरू जमीन ते सगळं आहे जुनं, आहे ना. सगळे जे झगडे होतात, सगळे जे भांडणं होतात त्या 3 गोष्टीमुळे होतात, त्यातली जमीन एक आहे. तर पॉलिटिकल प्रेशर असणारच. इथं PCMCचा जो प्रश्न विचारला आहेस, मागच्या 5 वर्षामध्ये जेव्हा PCMCच्या मेजर रोड्सची डेव्हलपमेंट चालू होती तेव्हा आता मीच हे पूर्ण ते बोर्ड ऑफ ऑफिसर केलं होतं. 18 रोड्सला परमिशन दिली होती आम्ही एक्सपांड करण्यासाठी. त्यातले अनेक रोड्स झालेले आहेत तिथे आणि काही रोड झालेले नाहीत अजून. तर त्या रोडमध्ये एक्सपांड व्हावं म्हणून एक नेक्सस काम करतं, सगळीकडे माहिती आहे तुम्हाला. बिल्डर आहे, पॉलिटिशियन्स आहेत, ब्युरोक्रॅट्स आहेत अनफॉर्च्युनेटली, आणि हे सगळं चालतं तिथं. तर तिथे एक नेक्सस होतं. त्यांनी अनेकदा तिथं जे रोड्स सँक्शन केले होते त्या रोड्सच्या लँड बदलून, अलाइनमेंट बदलून, जागांच्या किमती वाढाव्यात, आपल्या तिकडं जमिनी घेतलेल्या आहेत आपण, तर ते बदलून रोड्सचं अलाइनमेंट बदलून रात्रीतून बनवणारे बिल्डर आणि पॉलिटिशियन असायचे. त्याला आम्ही अटकाव करत होतो. आणि हे ॲक्विजिशनचा जो बोलला मुद्दा मी, की ॲक्विजिशन करतानासुद्धा माझ्या जागेतून जाऊ नये किंवा माझी जागा पलीकडे आहे, मोठी जर लँड घेतली आहे 5 एकर, तर तिथून जावं म्हणजे माझ्या जागेची किंमत वाढेल. तर हे असं करण्यासाठी अनेक ठिकाणाहून प्रेशर कायम येत असतं. आणि हा सगळा मोठा गेमच असतो, हा लँडमध्ये गेमच असतात. तर हे करत असताना प्रत्येक ठिकाणी पॉलिटिकल प्रेशर येते की तुम्ही अलाइनमेंट तरी बदला, किंवा फ्लायओव्हर्स आहेत तर फ्लायओव्हर्सचं माझी काहीतरी इस्टॅब्लिशमेंट आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे किंवा दुकान आहे किंवा घर आहे किंवा काहीतरी, तिथं नको लँड करायला, पलीकडे लँड व्हायला पाहिजे, किंवा माझ्यापासून तेवढी हाईट असावी. ह्यासाठी अनेक ठिकाणून तो अगदी प्लॅनिंग स्टेजपर्यंत आणि तिथे येऊन इंटरफेअर करण्यापर्यंत गोष्टी होतात. पण तुम्ही कुठल्याही प्रेशर किती विथस्टँड करता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि शेवटी तुमचं अल्टिमेटली असेल की पब्लिक इंटरेस्ट हा जर आपण ठेवला तर मग बाकी बघण्याचं काही कारण राहत नाही. तर हो, नक्कीच पॉलिटिकल प्रेशर खूप असतं. त्याच्या व्यतिरिक्त अजून लँड ॲक्विजिशनच्याबद्दल सांगितलं. लँड ॲक्विजिशन हा माझ्या कामाचा भागच आहे. एक उदाहरण सांगतो फक्त. मी नाशिकला होतो. नाशिकमध्ये एक फायरिंग रेंजसाठी आम्हाला जागा हवी होती आणि ती नाशिक मुंबई हायवेवरती जागा होती. तिथं जेव्हा असं त्यांना कळलं की जेव्हा मोजणी वगैरे सुरू केली आम्ही ॲक्विजिशनसाठी, मोठी जागा हवी होती आम्हाला, 10,000 एकर पाहिजे होती, त्या रस्त्याच्या कडेला होती आणि बरीचशी त्यातली लँड पडीक जमीन होती,
खडकाळ जमीन होती, फार तेच काही हे नव्हतं, आणि काही जमीन ही बागायत जमीन होती. तर जेव्हा कळलं की त्यांना हे लँड ॲक्विजिशन होणार आहे, तर रातोरात ते तिथं सगळे हाऊसिंग ह्याच्यामध्ये मोठमोठे प्रोजेक्ट्सचे बोर्ड लागणं सुरू झालं तिथं, आणि जागांच्या किमती वाढायला सुरू झाल्या. कारण ॲक्विजिशन करताना जर त्याचे सँक्शन प्लान असतील किंवा काय अर्बन एरिया म्हणून सँक्शन असतील, तर त्याची कॉम्पेन्सेशन असतं ते प्रचंड फरक पडतो. शेतजमीन, न पिकणारी शेतजमीन आणि अर्बन लँड ह्याच्यामध्ये खूप फरक असतो कॉम्पेन्सेशनमध्ये. म्हणजे ते लगेच राहतात हे प्रोजेक्ट्स बनवून लोकांना फसवून जागा विकून त्याचं कॉम्पेन्सेशनच्या वेळी जेव्हा येईल तेव्हा फसवून करायचं. तर ते करावं म्हणून येणारं पॉलिटिकल प्रेशर आहे ते सुद्धा विथस्टँड करता येतं. म्हणजे ते माहीत असेल तर तुम्हाला त्यातलं जर काय चाललं आहे मागं पडद्यामागं हे जर कळत असेल तर तुम्ही बरोबर पॉलिटिकल प्रेशर विथस्टँड करू शकता, आणि ते येतं नेहमीच. अजून काही आहे कुणाला इतर? नमस्कार सर. या सर्व्हिसेसमध्ये रँक्सची हायरार्की कशी असते? ह्या सगळ्याच सेंट्रल सर्व्हिसमध्ये आम्ही रँक असं म्हणजे ज्या पोस्टवरती पोस्ट झालो ती पोस्ट पाहत नाही आम्ही. जसं मी आज चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे कॅन्टोन्मेंट बोर्डचा, पण ते तसं नसतं. एक सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये एक हायरार्की आहे. ज्युनियर टाईम स्केल एंट्री लेवलला जास्त ते, त्यानंतर सिनियर टाईम स्केल, त्यानंतर ऑर्डिनरी गेट आणि सिलेक्शन गेटचे ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ग्रेड JAG म्हणतो आम्ही त्याला, त्याच्यानंतर SAG सिनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ग्रेड ज्याच्यामध्ये आम्ही आहोत आता दोघे, सिनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ग्रेड, आणि त्याच्यानंतर हायर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ग्रेड, आणि त्यानंतर हायेस्ट स्केल असतो एक. तर अशी हायरार्की असते. तर पोस्टवरती तुम्ही विविध ठिकाणी जाऊ शकता, डेसिग्नेशन्स बदलू शकतात. तर एक इनिशियल साधारणपणे असं सगळ्या सर्व्हिसमध्ये की एक 14 ते 15 वर्षापर्यंत तुम्ही फील्डमध्ये पोस्टिंग करता जनरली. त्यानंतर एक तुम्ही 20व्या वर्षापर्यंत जेव्हा जॉईंट सेक्रेटरी लेवलला येतात तेव्हा तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये असं समजलं की जॉईंट सेक्रेटरी अबो हा पॉलिसी मेकिंग लेवल आहे. तर तुम्ही जनरली हाय हेडक्वार्टर्समध्ये येता तुम्ही, रिजनल किंवा मिनिस्ट्रीमध्ये. तर ती पॉलिसी मेकिंग समजली जाते की फील्डमध्ये नसतात ऑफिसर्स त्या लेवलचे. तर एका विशिष्ट लेवलनंतर 19-20 वर्षानंतर तुम्ही हेडक्वार्टरमध्ये राहता. त्यापूर्वी तुम्ही फील्डमध्ये आहात. फील्डमध्ये असताना ॲझम्पशन हे की तुमचा जो पूर्ण अनुभव आहे त्या अनुभवांच्या आधारावर तुम्ही पॉलिसी मेकिंगमध्ये कंट्रीब्यूट करता. आणि फील्डमध्ये असतानाच तुम्ही जे एक वय असतं, सुरुवातीचे जे पोस्टिंग्स आहेत, जोश असतो, बरीच काही आयडियल्स असतात वगैरे, सगळं हे इम्प्लिमेंट करायला आणि बिनधास्तपणे काम करण्याची जी वय असतं ते इनिशियल पोस्टिंग्समध्ये अनेक वेळा तुम्ही पाहता. IPSचे काही अधिकारी आहेत सुरुवातीच्या काळामध्ये प्रोबेशनमध्ये काय काय करतात ते, बरंच काही मीडियामध्ये असतं बऱ्याचदा. तर ते सगळं सुरुवातीच्या काळामध्ये असतं ते. पण एक विशिष्ट लेवलनंतर तुम्ही एक पॉलिसी मेकिंग लेवल जाता, कारण एक वयाचा टप्पा पार केलेला असतो. तर अशी कुठल्याही सर्व्हिस, डिफेन्स इस्टेटमध्ये सुद्धा काही अशी डेसिग्नेशन काही असतील, पण हायरार्कीचा हाच प्रकार आहे. पे स्केल्स म्हणजे ग्रेड पेज आणि ही जी हायरार्की मी सांगितली ते JTS STS ऑर्डिनरी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हेच आहे सगळीकडे. सेक्रेटरी अप टू सेक्रेटरी लेवल, जॉईंट सेक्रेटरी आणि मग हे जर सोप्या भाषेत सांगायचं तर फील्डमधल्या ज्या पोस्टिंग आहेत त्या संपल्यानंतर मिनिस्ट्रीच्या इक्विलंटमध्ये सांगायचं तर अंडर सेक्रेटरी, डेप्युटी सेक्रेटरी, जॉईंट सेक्रेटरी, ॲडिशनल सेक्रेटरी आणि सेक्रेटरी असाही हायरार्की असते. तर ह्या प्रमोशन्सचं प्रॉस्पेक्ट्स जनरली सगळ्या सर्व्हिसेसमध्ये खूप चांगला आहे. सेंट्रल सर्व्हिसेसमध्ये इंटरफेरन्स प्रमोशन्समध्ये किंवा बदल्यांमध्ये खूप कमी होतो. जे जनरल नोशन आहे, एक पॉप्युलर नोशन आहे की बदल्यांमध्ये फार इंटरफेरन्स पॉलिटिकल होतो. हे जनरल स्टेटमेंट झालं. हे काही प्रमाणात राज्य सरकारच्या सेवांमध्ये ठीक आहे, तिथेही आजकाल बऱ्यापैकी नियम आहेत 3 वर्षाच्या अगोदर बदली न करणं वगैरे, पण तो पॉलिटिकल इंटरफरन्स त्यात ठेवतो. केंद्र सरकारच्या कुठल्याही सेंट्रल सर्व्हिसेसमध्ये UPSCमधून जाणाऱ्या सेवांमध्ये बदली आणि प्रमोशन्स याच्यामध्ये अजिबात इंटरफरन्स चालत नाही. हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे त्यामध्ये अजिबात काही किंतु परंतु नाही आहे, कसलाही इंटरफरन्स चालत नाही. इंटर डिपार्टमेंटल जे काही असतं ते असेल, पण इतर एक्सटर्नल इंटरफरन्सेस काही चालत नाहीत, अजिबात चालत नाहीत. आणि खूप वेल ऑर्गनाइज काम आहे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये. सर, डिफेन्स ऑफिसर्स जे असतात हां, त्यांचा कॅन्टोन्मेंटच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काय रोल असतो किंवा तुमच्याबरोबर ते कसे काम करतात? हां, हे इनफॅक्ट माझी सांगायची बाजू राहून गेली होती की इंडियन डिफेन्स इस्टेट सर्व्हिसचा जो ऑफिसर आहे त्या ठिकाणी पोस्ट झालेला वेगवेगळ्या पद्धतीनं येतं. मी आता कॅन्टोन्मेंट बोर्डला CO आहे, तर मला तिथलं जे सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशन आहे पूर्ण त्याचा मी हेड आहे. त्या युनिफॉर्म सर्व्हिसेसमध्ये जे आहेत तिथे युनिट्स आहेत, आर्मी आहे, एअरफोर्स आहे, नेव्ही असेल, तर त्यांचं ते काम करत राहतात. त्यांचं आणि सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशन अजिबात काही संबंध नाही. त्यांच्या अंडर आम्ही काम करत नाही किंवा ते आमच्या अंडर नाही आहेत. त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत ते आम्ही पाहतो.
ते मॅनेज करणं हे आमचं काम आहे. पण इंटरफेरन्स किंवा त्यांच्या अंडर आम्ही किंवा अंडर असे नाही हा आहे. पण हो अर्थात डे टू डे इंटरॅक्शन आहे आणि ही खूप चांगली बाजू आहे खरं तर ह्या सर्व्हिसची असं म्हणता येईल की जसं मी आता एक मोठ्या अगदी सिनियर लेवलची एअरफोर्सचे आर्मी नेव्ही अत्यंत सिनियर लेवलच्या ऑफिसर्सची डील करतो जे आपल्याला म्हणजे एक लेफ्टनंट जनरल मेजर जनरल किंवा ब्रिगेडियर अँड अबोव त्याच्या खाली आम्ही डील करत नाही. तर इतका खूप चांगला एक्सपोजर मिळतं की आर्मीचे असोत किंवा नेव्ही एअरफोर्सचे जे इथले एअर ऑफिसर कमांडिंग असतील म्हणजे ते मेजर जनरल लेवलचे ऑफिसर आहेत किंवा नेव्हीमधले जे अधिकारी आहेत त्या लेवलचे त्यांच्याशी फक्त डील म्हणजे आपण करतो आणि त्याच्यावरती. आणि हे खूप चांगलं एक्सपोजर आहे की त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांचं जे कल्चर आहे डिफेन्स फोर्सेसचं जे कल्चर आहे ते सुद्धा आपल्याला खूप जवळून पाहायला मिळतं. त्यातल्या बऱ्याचशा चांगल्या गोष्टी आहेत शिकण्यासारख्या त्याही पाहायला मिळतात आपल्याला. त्यातून बरंचसं आपल्या ॲडमिनिस्ट्रेशनचे ऑफकोर्स ते म्हणजे इंटरॅक्शन होतच असतं. तर त्यांच्याशी आपलं खूप चांगलं इंटरॅक्शन असतं. त्यांच्या अनेक गरजा आहेत. जसं मी सांगितलं की सिव्हिक ॲडमिनिस्ट्रेशन आणि लँड ॲडमिनिस्ट्रेशन लँडमध्ये कम्प्लिटली अधिकार हा या सर्व्हिसचा आहे. ती बाजू त्यांना दिलेली नाही आहे. लँड ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पूर्णपणे सगळ्या लँड्सचे कुठलाही इश्यू असेल तर तो पूर्णपणे डिफेन्स इस्टेट्स ऑफिसरकडे असतो. त्यांना कुठल्याही लँडबद्दल निर्णय घेता येत नाही. विदाऊट कुठलाही प्रोजेक्ट त्यांना करता येत नाही जोपर्यंत लँडच्याबद्दल कंप्लीट NOC असेल डिफेन्स इस्टेटकडून त्यांना कुठलंही काही करता येत नाही. तर त्यांचा डिपेंडन्स इनफॅक्ट ह्या सर्व्हिसच्या अधिकाऱ्यांवरती ह्या डिपार्टमेंटवरती आहे. आणि हे सगळे नवीन तुम्ही पाहता असाल की जे नवीन मोठे मोठे प्रोजेक्ट येतात त्याचं इनिशियल अगदी बीज रोवणं म्हणतात ते आपण ही सर्व्हिस करते. खूप मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत. आम्ही मागच्या 20 वर्षामध्ये कारवार आहे बेळगावच्या जवळ तर तिथं मोठा नेव्हल बेस तयार केला. तर त्याचं पूर्ण अगदी प्लॅनिंग स्टेजपासून आम्ही ते करून दिलेलं होतं त्यांना किती लँड आणि कुठला लोकेशन असेल समुद्रकिनाऱ्यापासून कुठपासून असेल तर ते सगळं लँड सिलेक्शनपासून हे सगळं आम्ही करतो. आणि हे पूर्ण भारतभर अगदी नॉर्थ ईस्ट जम्मू आणि काश्मीरमध्ये बॉर्डर एरियाजमध्ये राजस्थानमध्ये आणि अंदमान निकोबार लक्षद्वीपपासून सगळीकडे हे आपण काम करतो. त्यांच्यावर इंटरॅक्शन हे डे टू डे असतं आणि खूप हाय लेवलचे आणि खूप चांगल्या पद्धतीने इंटरॅक्शन होतं. आणि हे एक चांगली बाब ह्या सर्व्हिसशी म्हणता येईल. तर ऑफकोर्स त्याच्याबरोबर येताना मग एक दुसरी बाजू आहे सर्व्हिसची की तुम्ही ऑल द टाईम तुमची एंट्री लेवलपासून तुम्ही खूप चांगले पर्क्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला मिळतं. ही एक म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. आमचे मित्र आम्हाला नेहमीच त्याबद्दल म्हणजे आमच्यावर चिडतात नेहमीच. आमचे इतर सर्व्हिसचे मित्र काय मग चिडत असतात तुमची घरं फार मोठी मोठी असतात. थोडंसं एक उदाहरण सांगायचं तर 16 एकराच्या घरात सुद्धा राहिलो आम्ही आणि 3 एकरापेक्षा छोट्या घरात कधीच राहिलो नाही आम्ही. अगदी इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं असं अर्थात त्या गोष्टी म्हणजे घरचा भाजीपाला खातो आम्ही घरीच पिकवतो आम्ही इतकं. तर इथपर्यंत म्हणजे सगळं हेच गमतीची गमत बाजूला सोडून पण एक पर्क्स म्हणून खूप चांगलं एक कल्चर आहे ते सगळ्या सर्व्हिसेसमध्ये कल्चर आहे ते अजून इंटॅक्ट आहे. काही गोष्टी बदलायला हव्यात आम्हालाही वाटतं बदलल्या पाहिजेत. अगदी क्रिमिनल वेस्ट आहे पुण्यासारख्या शहरामध्ये 4 एकरचा बंगला हे क्रिमिनल वेस्ट वाटतो आम्हालाही चांगलं वाटत नाही ते आता मनाला पटत नाही ती गोष्ट पण आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं आहे. ऑल अलॉंग अगदी डे 1 पासून तुम्ही खूप चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये राहता आणि चांगल्या एरियामध्ये राहता तुम्ही. शहरातले जे बेस्ट एरियाज आहेत ग्रीन क्लीन आणि अत्यंत चांगलं एन्व्हायरमेंटली पोल्युशन फ्री एरियामध्ये राहता. हे पूर्ण सर्व्हिसमध्ये तुम्ही चांगल्याच एरियामध्ये राहता सर्व्हिस करता तुम्ही. ही एक खूप चांगली बाजू त्यातली. आणि डिसिप्लिन्ड एक नेचर आहे सर्व्हिसचं खूप डिसिप्लिन चांगली. आणि सगळे सिव्हिलियन तुमचे जे एम्प्लॉईज ते ऑलवेज सिव्हिलियनच आहेत म्हणजे सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशनचा पार्ट असतो. पण एक सगळ्याच डिफेन्स फोर्सेसचे आपण खूप क्लोजली काम करतो त्यामुळं एक सेन्स ऑफ डिसिप्लिन ऑटोमॅटिकली येतो तो आहे कामाच्या संबंधात सुद्धा आणि सगळ्याच गोष्टींमध्ये सेन्स ऑफ डिसिप्लिन आणि ऑटोमॅटिकली आपल्यात तो सुद्धा इनग्रेंड होऊन जातो. तर ही खूप चांगली गोष्ट आहे एक ह्या सर्व्हिसची एक जमेची बाजू किंवा पॉझिटिव्ह बाजू म्हणून बघता येईल त्यामध्ये. थँक्यू. ठीक आहे ठीक आहे मित्रांनो माझे एक अजून मित्र आहेतच बोलणारे आहेत. अजून काय असतील तर आपण बोलूच आहे मी. थँक्यू सर्वांना धन्यवाद.